फायनली आपली माटी बांधून पण झालेली आहे आणि आता दिवे इकडे बांधते. आम्ही तर बांधू शकत नाही कारण काय आई सुते काय आम्हाला अडचण आहे त्याच्यामुळे दिव्या बांधू शकते. सो काय काय आई कसे काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू व्लॉग. तर तुमची तर चतुर्थीची तयारी झालीच असणार आणि तुम्ही ज्या दिवशी व्लॉग बघताय त्याच दिवशी चतुर्थी आहे, गणेश चतुर्थी. तर तुम्हाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आमची तर इकडे तयारी चालू आहे एकदम जोरदार. खरं तर आता आम्ही पेंटिंग करायला घेतोय. आता दिवसभराची गाडीवरची म्हणजे भाडी वगैरे मारून मी आता जरा फ्री आहे. तर म्हटलं दिव्याला तोपर्यंत टाईम आहे तोपर्यंत करून घेऊया, कारण पप्पा पण कामावरती गेलेत तिकडे. त्यांना अचानक अर्जंट बोलवलेलं, काहीतरी अर्जंट काम होतं त्याच्यामुळे. सो बघूया दिव्या कशा प्रकारे काय काय कलर बनवते, कारण कलर काढायचा राहिला आहे बाहेरनं, कारण आज पाऊस होता दिवसभर, तुम्हाला माहितीच असेल. तर बघूया कुठचा कलर बनवते आता. चला हे बघा कलर प्रोसेसिंगवरती आहे. केशरी कलर बनवतोय आम्ही आणि बॉटलने पाणी टाकतोय, कारण मेजरमेंट करून टाकतोय पाणी करेक्ट. किती 450 ml ना एका पॅकेटासाठी, म्हणजे 450 ml आहे आणि अर्धा लिटरचीच बॉटल आहे. दरवर्षी कलर दिव्याच बनवता ना दिव्या, एक्सपिरियन्स पर्सन आमच्या घरातला. अजून एक बॉटल भरून घेऊन येऊया. चला आपले गणपती बाप्पा आतमध्ये आहेत, आता दाखवत नाही तुम्हाला, नंतर दाखवतो. सो जातो पटकन बॉटलमधनं पाणी घेऊन येतो. थोडं होतो काय अजून बस. कलर रेडी झाला ना मंडई का लगेच काढायला घेऊया. भांडं आहे का आणखी? हां ओके, अजून एक भांडं घेऊन येतो काहीतरी बादलीसारखा, म्हणजे दोघांनी काढलं की फास्ट होईल मंडई. आणि ब्रशानेच काढतोय का बाहेरची भिंत आपली प्लास्टर केलेली आहे, चुनाची नाही म्हणजे अशी नाही, तर त्याच्यामुळे त्याला ब्रशनेच चांगला, नाहीतर रोलरने कलर भरपूर लागतो. सो जाऊया पटकन भांडं वगैरे घेऊन येतो. बाहेर बघा पाऊस पडून कसा झाला आहे, आत्ता जो एवढ्या जोरात पडून गेला आहे ना विचारू नका. संपूर्ण पाणी करून टाकलं आहे आणि त्याच्यामुळे कलर काढायचं थांबलो आहे आम्ही सकाळपासून, कारण सकाळपासून एकदम कंटिन्यू. मी पण आज लांब भाड्याला गेलो होतो, उपवडे गावात गेलेलो मंडळी. मिनी ब्लॉग येईल लवकरच. सो त्याच्यामुळे इकडे सर्व पाणी वावजड बसते. पहिला मंडप होता त्याच्यामुळे चांगला व्हायचा, पण आता पावसाची वाट बघायला लागली ना. आता संध्याकाळ झाली, नंतर करायला गेलो तर उशीर होणार भरपूर, आणि रात्री माती वगैरे बांधायची आहे, तर त्याच्यामुळे आता करायला घेऊयाच. चल दिव्या स्टार्ट कर. मी या साईडने चालू करतो, म्हणजे इकडनं स्टार्ट करतो. एवढा एक्सपिरियन्स नाही कलर काढायचा, तरी पण येता बरं वाटतं ते कलर. कोणाकोणाच्या आठवणी आहेत मंडळी सांगा, भावंडांसोबत कलर काढायच्या. आमच्या तर आहेत, आम्ही दरवर्षीच काढतो. खूप जणांचे असतील आणि बरेच जण आता त्या आठवणी ताज्या झाल्या असतील बघून व्लॉग. कोणतरी पेंटर असतील तर म्हणत असतील काय कलर काढतायत. काढूया, बघूया फायनल रिझल्ट कसा येतोय. बघता बघता एवढा कलर तर मारून झालेला आहे. हा बघा या साईडचा, तर त्या साईडचा पट्टा राहिलेला आहे पूर्ण. आणि परत एकदा पावसाने आपलं आगमन केलेलं आहे, म्हणजे आता थोडा वेळ थांबावं लागणार आहे आपल्याला. आई आणि कुडाले गेलेत सगळं मातीचं वगैरे सामान आणायला. दिव्या आणि मीच घरी आहोत फक्त. त्याच्यात भाड्यांचे फोन चालू आहेत मध्ये मध्ये, लांबची भाडी ठरत आहेत गणपतीच्या दुसऱ्या दिवशी, पण आमचा गणपती जातो आहे त्या दिवशी, त्याच्यामुळे कॅन्सल त्या दिवशीची भाडी. हे बघा या साईडचा पट्टा असा वाटतोय, सुकल्यानंतर चांगला दिसेल. दिव्याचं काम एकदम फास्ट, हात फास्ट चालतं एकदम. थोडा राहिला ना पाऊस आता.
A few moments later. तर मंडळी भेटतोय तुम्हाला बऱ्याच वेळानंतर. तर मी गेलो होतो भाड्याला, त्याच्यामुळे जरा लेट भेटतोय. आणि आमचा पेंट तर काढून झालेला आहे आणि हे बघा पप्पा वगैरे सगळे आलेले आहेत आणि बाकी तयारी चालू आहे. तर आता तुम्हाला पोस्टर दाखवतो. दिव्याने स्वतः तयार केलेलं आहे घरी. तर आता असंच लावू शकतो, रेडीमेड पोस्टर वापरू शकत नाही. तर हे बघा, हे आता कव्हर करायचं आहे असा. तर कसं वाटतंय बघा. सो हे चिकटवत आहेत आणि बाकी मातीची पण तयारी चालू आहे. आई येते त्याच्यानंतर आता कळेल. बघूया कसं कसं करतोय. माती इकडे बांधणार आहोत आम्ही. बघा काय दिवेल्याने चिकटून घेऊन आपण सामान घेऊन येऊया मातीचं जाऊन तिकडनं वरच्या घराकडनं. हे बघा, आईच सामान घेऊन आली डायरेक्ट. मी जातच होतो, आई बोलली मी येते म्हणून इकडे. आणि बाकी सगळं मातीचं सामान इकडे आहे. तुम्हाला एक एक दाखवतो. 2-2 घर असल्यामुळे अर्धा थडे अर्धा हडे. जेवचा कसा काय आता उद्यापासून जेवण हडे 2 दिवस. बऱ्याच दिवसानंतर आम्ही हैसर जेवतलो. या बघा तुम्ही बघू शकताय. हैसरला तुमका सेटअपच दाखवू नाही मी. पहिली गोष्ट तर गणपती बाप्पांची मूर्ती इकडे आहे. हे बघा, ती आता रिव्हील करत नाही. आता तुम्ही असंच बघून घ्या, पाया पडून घ्या. आता तुम्हाला उद्या पूजा करताना परवाच्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळेल तुम्हाला. आणि बाकी हे बघा, मंडपाचं असं आहे. अजून लाईटीचं काहीच केलेलं नाही आम्ही जरा पण. वाजलेत किती बघा, 10 वाजून 3 मिनिटं झालेली आहेत. मी घरी नव्हतो त्याच्यामुळे. सगळेच बाहेर घरात कोण दिवस भाड्या करतो काय ते का मिस्टर कामात गेलेले. बाबूचा अजून काय बरा नाही थोडा, अजून नीट बरं वाटत नाही. सामान आणून गेलो तिला. हे बघा, फक्त छत बांधून घेतलेला, बाकी काय नाही. तो तुम्ही त्या दिवशीच्या ब्लॉग मध्ये बघितला, छत दिव्या बांधत होती. सो बाकी आता बघूया माती कशा प्रकारे बांधतोय. चला आई काय करतो आता. आधी हा करतात ना पोस्टर. होय तिला त्यांचा सगळ्यात पहिला काम मंडळी, मातीची झूल हे करून घेतो, मारून घेतो. आणि चुक्या असत हे बघा, हे मारतो आम्ही. टेकस म्हणतात. टेकस चुके ते यायचे ना, वरण ह्या नसतं ते काय, हे टेकस करेक्ट. पहिला ह्या रेडी करून घेऊया, त्याच्यानंतर वरती बांधायची आणि नंतर बाकीचं हळूहळू. मजा येत आई. दरवर्षात काम. लोकांना लाईटी लायला मी पावसात बघले कसली लाइटिंग भारी केली ना, भारीच दिवाळी सारखी. मस्त केलं बाहेर म्हणजे करूया दिवाळी सारखी बाहेर खड्या वेळात मस्तच लाइटिंग केली भारी. बघ फायनली आपली माती बांधून पण झालेली आहे आणि आता दिव्या इकडे बांधते. आम्ही तर बांधू शकत नाही कारण काय सुते काय आम्हाला अडचण आहे, त्याच्यामुळे दिव्या बांधू शकते. सो काय काय आई, आंब्याचे टाळ, कांगला, कांगला, हरणा, हरणा, त्याच्यानंतर तिरडे, याका शरवाडा म्हणतात. ही नवीनच गावली माका काय शेरवाडा माहिती. शरवाडा ह्या का माहिती नाही, आज नवीनच होता. तिरड्याची तिरडे, ही चंदन, चंदन, कौंडा. म्हणजे आज मी कांगलाच मिनी ब्लॉग टाकलेलं आहे ना, म्हणजे शॉर्ट व्हिडिओ टाकलंय. तर त्याच्यावरती कमेंट होती आमच्याकडे ते का कौंडाळ म्हणतात म्हणून. तर म्हणजे आमच्याकडे बघा एका कौंडाळ म्हणतात, कौंडाळ आहे बघा. आणि कांगला खाई गेली हे बघा, हे बघा. गेल्या वर्षी तर अजिबात नव्हती, यंदा भरपूरच झाले तडे. तरी पण मी आता विकत आणलंय थोडे. त्याच्यानंतर बाकी आहे बघा शिपाट. हे तर खूप महागत, या सुपाऱ्यांवरती अवलंबून यांचं रेट. ही 40 रुपयाची आहेत. शिपाट, महाग होती आणि एकच कडे होता. काकडी आणि नारळ, आणि नारळ. आता एक एक बांधून घेऊया. याकडे देऊ काय दिवे बांधता आहे बघा. नारळ काय बनवा ह्या टोका पुढे असं कोणार बन. हा कोणार दोन बाजूने खाली रवला दोन.
वर जाऊ घे गाठी दोन घे हा व्यवस्थित घट बांध. आता बघा पूर्णपणे माती बांधून झालेली आहे. एकदम आंब्याची टाळ भरगच्च केलेले नाही. आम्ही दरवर्षी अशीच बांधतो मंडई. कोण कोण बाकी भरपूर काय काय असतं नाही डेकोरेशनसाठी वेगवेगळे म्हणजे जसं पाहिजे असेल त्यांना तशी सजवतात. तर आमची अशा पद्धतीने तयारी झालेली आहे. आता गणपती उद्या सकाळी बघा पूजनाच्या वेळी. या साईडने तुम्हाला असं उजेड दिसत असेल तर इकडच्या साईडला गणपती बाप्पाची मूर्ती आहे. आम्ही ठेवून घेतली कारण भटजी कधी पण येऊ शकतात 5 वाजता पूजेसाठी. येतात, 5 वाजता येतात. पहिले आमच्याच घरी येतात म्हणजे इकडनं येतात ना. म्हणून म्हटलं आधी सगळी तयारी करून ठेवूया. नंतर फक्त सकाळी मग आंघोळ केली. आता फक्त आईची तयारी राहिली बाकीचं करायचं. काय करावं आई? गणेश पूजा अजून देवीचं तर समई वगैरे ता ठेव चरवला. आता करूया हळूहळू बाकी सगळं झाला. भूक लागली आई होळी झालं. काहीतरी खाऊन घेऊया. वाजले बघा मंडई सध्या तुमका पेज भाताचा टॉनिक आहे. 11:23 पेज भात सध्या आमका. जाऊया आता वरच्या घरी आणि जराशी पेज भात खाऊन घेऊया. या जेवायला जेवण करूया. जेवण तर झालं आमचं आणि आईचं आणि काम चालू आहे जसं की आई मगाशी बोलली. सो आता टाइम पण झालेला आहे 12 वाजून गेलेले आहेत करेक्ट. तर तुमची तयारी कधीपर्यंत ओके झालेली तर कमेंट करून नक्की सांगा. आणि परत एकदा तुम्हाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आता जातो ब्लॉग एडिट करायला कारण वाजलेत 12 वाजून गेलेले आहेत करेक्ट आणि थोडा आराम पण गरजेचा आहे. सो आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्की आवडला असेल. तर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.